नमस्कार मंडळी, कसे आहात? आज मी तुम्हाला तोतापुरी आंब्यापासून मस्तपैकी असं रसरशीत लोणचं दाखवणार आहे. एकदम साध्या, सोप्या पद्धतीत दाखवणार आहे. या कैऱ्या तुम्हाला सुकवायला पण गरज नाही आहे. न सुकवता सुद्धा वर्षभर टिकणारं असं हे लोणचं आहे. तर चला पाहू आपण हे लोणचं कसं बनवलं आहे ते. मी घेतलेल्या आहेत तोतापुरी कैऱ्या. त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. धुवून घेतल्यानंतर आपल्याला ते कट करून घ्यायचे आहेत. कसेही बटाट्याच्या आकाराचे करा, तुम्हाला लांबट आकाराचे करायचे तरी चालतील. आता कट करून घेतल्यानंतर ह्यामध्ये मी हळद घालणार आहे. जो पोहे खायचा जो चमचा असतो त्याने आपण 1 चमचाभर आपण हळद घेणार आहे. ह्यामध्ये मी जाडं मीठ वापरणार आहे. तर ते सुद्धा चमचा मी हळदीला वापरलेला आहे. तोच चमचा मी ह्याला वापरणार आहे मिठासाठी सुद्धा. तर 3-4 चमचे मी जाडं मीठ घातलेलं आहे. मीठ आणि हळद आहे ते आपल्याला कैऱ्यांच्या फोड्यांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित मी सगळं हे लावून घेते. आता एक पातेलं घ्यायचं आणि ह्यामध्ये आपल्याला हे सगळ्या कैरीच्या ज्या फोडी आहेत हळद मीठ लावलेल्या त्या आपल्याला त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. तर बघा ह्या पद्धतीमध्ये मी सगळं ह्या फोडी मी ह्या पातेल्यामध्ये घालून घेते. आता आपण ह्याला ना झाकण लावून अर्धा तास 1 तास तुम्हाला शक्य असेल तेवढा जास्त वेळ ठेवला तरी काही हरकत नाही. मी 1 तासभर ठेवणार आहे. आपण कैरीच्या फोडींना जेव्हा हळद आणि मीठ लावतो त्याच टायमाला आपल्याला तेलसुद्धा गरम करून घ्यायचं आहे. कारण तेल नंतर आपल्याला थंड करायचं असतं. त्यामुळे त्याच टायमाला आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. 2 वाटीभर मी तेल घेतलेलं आहे. ते आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवले. हिंगाचे खडे घेतलेत बघा. त्याची मी बारीक अशी पावडर तयार करून घेतली मिक्सरला. आता तेल गरम झालेलं आहे. गॅस बंद केला आहे. गॅस बंद करून झाल्यानंतर आपल्याला हिंग घालायची म्हणजे हिंगाची पावडर घालायची आहे. तर ती घातलेली आहे. मी 1 चमचाभर घातलेली आहे आणि परत मी थोडीशी अजून घातलेली आहे यामध्ये. असं करून मी 1-1.5 चमचाभर हिंगाची पावडर घातलेली आहे करून. मस्त अशी त्यामुळे ना लोणचं जास्त दिवस टिकलं पण जातं आणि खराबसुद्धा होत नाही. आता आपल्याला हे तेल आहे ना थंड करून घ्यायचं आहे. तर आता तेल थंड करून घेते. कैऱ्यांच्या फोडी बघूया. तर कैऱ्यांच्या फोडीसुद्धा हे बघा यांना पाणी सुटलेलं आहे बऱ्यापैकी. आता आपल्याला काय करायचं, एक चाळणी घ्यायची. पुरणपोळी जी आपण त्याचं पुरण करतो तीच चाळणी मी घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला हे कैऱ्याच्या फोडी घालायच्या आहेत चाळणीवर आणि आपल्याला ह्याचं जे पाणी असेल ते सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे कैऱ्यांचं. वाटलं तर तुम्ही उन्हामध्ये ठेवू शकता, पण शक्यतो मी ह्या चाळणीमध्येच ठेवणार आहे. मी उन्हामध्ये ह्या कैऱ्या वाळवणार नाही आहे. आता ह्या कैऱ्या मी साईडला करते. यासाठी मसाला तयार करून घेते. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं आहे. ही आहे पिवळी तुरीची डाळ घेतलेली आहे. ती आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची. तर तोच मगाशी पोहे खायचा जो चमचा आहे तोच घेतलेला आहे मी. तर त्याच चमच्याच्या मापाने मी घेतलेले आहे 4 चमचे मोहरीची डाळ पिवळी घेतलेली, 2 चमचे मी धने घेतलेले आहे, 1 चमचाभर मी बडीशेप घेतलेली आहे, 1 चमचाभर मी मेथी दाणे घेतले. मिक्सरला आपल्याला भरडून घ्यायचं आहे. बारीक अशी पावडर करायची नाही आहे. भरभरीत असं हे आपल्याला भरडून घ्यायचं आहे. तर आता कैरीच्या फोडी आहे ना आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. पण हे बाउल मला जरा छोटं वाटलं म्हणून मी दुसऱ्या बाउलमध्ये मी ट्रान्सफर केलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जो मसाला आपण मिक्सरमध्ये केला होता तो घातलेला आहे, सगळा घातला आहे मी. यामध्ये लाल तिखट घालायचं आहे. तर 2-3 चमचाभर मी लाल तिखट वापरलेलं आहे. बघा मोजून 3 चमचे लाल तिखट वापरले, 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर. ह्याने कलर खूप छान येतो या लोणच्याला. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीमध्ये. मसाले व्यवस्थित मिक्स झाले की आपण ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ मगाशी मी जाडं मीठ वापरलं होतं, पण आता मी ह्याच्यामध्ये बारीक मीठ वापरणार आहे. रेग्युलर आपण जे जेवणात वापरतो ते 3 चमचाभर मी मीठ घातलेलं आहे. मीठ जास्त झालं तरी काही प्रॉब्लेम नाही. लोणच्यामध्ये जर मीठ जास्त असलं तर लोणचं अजून जास्त दिवस टिकलं जातं. ह्यामध्ये आता आपण पूर्ण थंड केलेलं तेल घालायचं आहे. हे बघा. तर आता हे सगळं तेल मी या लोणच्याला वापरणार आहे. एकदा व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा लोणचं जास्त दिवस टिकण्यासाठी ना मी ह्यामध्ये 1 वाटीभर एक जो पदार्थ टाकणार आहे तो तुम्हाला मी सांगते आता. त्यामुळे लोणचंला जरासुद्धा बुरशी वगैरे येणार नाही आणि लोणचं जास्त दिवस टिकलं जातं. तर आता आपण हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक छोटी वाटीभर मी साखर वापरणार आहे. हे बघा छोटी वाटीभर आहे आणि जर पोहे खायचा जर चमचा असेल तर 2 चमचे साखर आहे. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं. यामुळे लोणचं अजिबात खराब होत नाही. गूळ वगैरे वापरायचं नाही, साखर वापरायची. त्यामुळे लोणचं छान असं लागतं पण भारी
आणि टिकतं पण भरपूर दिवस. तर आता हे सगळं व्यवस्थित मी आता मिक्स करून घेते. तर हे झालेलं आहे मिक्स. सगळे मसाले वगैरे व्यवस्थित लागलेले आहेत. एका बाउलमध्ये मी काढून घेते. हे बघा, आहे की नाही तोंडाला पाणी सुटणारं रसरशीत असं लोणचं. याला लोणचं ना तुम्ही चांगलं असं 3-4 दिवस उन्हात ठेवायचं आहे. त्यामुळे ना ते लोणचं मस्त असं रसरशीत तयार होतं. आता आपण काय करायचं, एका बरणीत हे लोणचं भरून घ्यायचं आहे. तर आता मी हे बरणीमध्ये लोणचं भरून घेते आणि खूप छान लागतं लोणचं हे या पद्धतीत केलेलं. हे लोणचं करायला जास्त खटपट नाही आहे. लगेच होतं हे लोणचं आणि कोणीही करू शकेल. एवढं साध्या सोप्या पद्धतीत हे लोणचं दाखवलं आहे. कैऱ्या वगैरे सुकवायची तुम्हाला गरज नाही. झटपट असं हे लोणचं तयार करा. फक्त ही बरणी उन्हात ठेवा. त्यामुळे काय होतं, लोणचं जास्त दिवस टिकलं जातं. त्यामध्ये साखर घाला. त्यामुळे लोणच्याला जरासुद्धा बुरशी लागणार नाही. अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे लोणच्याच्या फोडीच्या वरती तेल पाहिजे. जर तेलाचं प्रमाण थोडं कमी असेल तर तुम्ही तेल गरम करून थंड करून नंतर या बरणीत घालायचं आहे वरून. तर अशा पद्धती तुम्ही रसरशीत लोणचं करा. उन्हामध्ये ठेवल्यामुळे ते लोणचं मस्त असं रसरशीत तयार होतं. तर हे लोणचं जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.